नमस्कार. सालीज रेसिपीमध्ये आज आपण अगदी झटपट असं मालवणी पद्धतीचं टोमॅटो सार कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वाटण बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी नारळ घेतला आहे, 1 चमचा धणे घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 4 बेडगी मिरच्या घेतल्या आहेत, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, चिमूटभर हळद घेतली आहे, 2 ते 3 आमसुलं घेतले आहेत आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतला. आता आपण वाटण करायला घेऊयात. सगळ्यात पहिले खोबरं घालूयात. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची आणि धणे असे भिजत ठेवले होते ते घालून घेऊयात. बेडगी मिरचीच्या जागी तुम्ही 2 हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. लसणाच्या पाकळ्या घालूयात, थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि हे सर्व मिश्रण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता वाटण एकदम मस्त बारीक वाटून झालंय. इथे मी 4 छोट्या साईजचे लाल पिकलेले टोमॅटो घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठे टोमॅटो असतील तर ते 2 घेतले तरी चालतील. टोमॅटोला अशा प्रकारे मधून कट पाडून घ्यायचा आहे. त्याने टोमॅटोची साल व्यवस्थित निघायला मदत होते. आता आपण टोमॅटो शिजायला ठेवूयात. एका बाजूला पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो शिजायला साधारण 10 मिनिटं लागतात. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत आणि सालं सुद्धा वेगळी झालेली आहेत. टोमॅटो थंड झाल्यावर त्याची सालं काढून प्युरी बनवून घेऊयात. टोमॅटोची प्युरी सुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याला फोडणी देऊयात. एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात. या साराला मी लसूण आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. लसणाच्या जागी तुम्ही कांद्याचा सुद्धा वापर करू शकता. तेल चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये लसूण घालून घेऊयात, थोडासा कढीपत्ता घालून घेऊयात आणि याला थोडंसं परतून घेऊयात. आता यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते घालून घेऊयात आणि हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत ह्यातलं तेल सुटत नाही. साधारण 1 ते 2 मिनिटं याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झालंय. आता यावर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं याला शिजवून घेऊयात. साधारण 2 मिनिटांनी यावरचं झाकण काढून आपण पुन्हा एकदा याला परतून घेणार आहोत. कंटिन्यू 5 मिनिटं यावर झाकण ठेवून द्यायचं नाही, त्यामुळे वाटण करपेल आणि आपल्या सारणाची चव बिघडेल. त्यामुळे 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून ते परतून पुन्हा त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 3 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणाला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण हे पुन्हा परतवून घेऊयात. साधारण 1 मिनिट याला मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊयात आणि पुन्हा याला मिक्स करून घेऊयात. थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा आहे आणि मसाला आणि हळद व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. तुम्हाला टोमॅटोचं सार कितपत जाड हवं आहे किंवा कितपत पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक महत्त्वाची टीप, पाणी घालताना पाणी थोडं थोडं घालावं, त्याने पाण्याचा अंदाज बरोबर येतो. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 ते 3 आमसुलं घालून याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. या एवढ्या साहित्यामध्ये हे सार 5 ते 6 जणांसाठी व्यवस्थित पुरते. जर तुम्हाला 2 ते 3 जणांसाठी सार बनवायचं असेल तर सर्व साहित्य अर्ध्या प्रमाणात घ्यावे. तुम्ही पाहू शकता याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बंद करूयात
आणि यावर थोडीशी कोथिंबीर घालूयात. गरमागरम मालवणी पद्धतीतलं टोमॅटोचं सार बनवून तयार झालेलं आहे. हे सार दिसायला जेवढं छान दिसतंय तेवढं चवीला सुद्धा मस्त लागते. आणि जर तुम्ही टोमॅटोचं सार बनवाल तर माशाच्या साराची चव नक्की विसराल. आता थंडीचे दिवस आहेत तर गरमागरम टोमॅटोचं सार तुम्ही नक्की बनवून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच चटपटीत रेसिपीज सोबत. थँक्यू.